नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो। आता सकाळचे 7 वाजता आहेत आणि मी रोजच्याप्रमाणे गावचा फेरपटका मारायला निघालो आहे। आणि आज ड्रोन पण घेतला आहे। गेले 3-4 दिवस तेच काम चालू आहे, सकाळी आणि संध्याकाळी ड्रोन उडवायचं, कारण की प्रॅक्टिस झाली पाहिजे म्हणून। नंतर मुंबईत रिटर्न गेल्यावर काय ड्रोन उडवता येणार नाही आहे, म्हणून इथे जे काय 4-5 दिवस आहे ते ड्रोन उडवून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडा हात साफ पण होईल। बाबू मगाशीच कुळीत काढायला गेला आहे। आता हे ड्रोन उडून झाल्यावर मी पण तिथेच जाणार आहे। आणि आज कालपेक्षा थोडी थंडी कमी आहे, तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला फक्त ड्रोन शॉट बघायला मिळतील। गेले 2-3 दिवसात जेवढे मी फुटेज रेकॉर्ड केलं आहे ते सगळं पाहायला मिळेल। तर खाली कमेंट करून नक्की सांगा कसं तुम्हाला वाटतं आहे ते, कारण की सध्या फक्त प्रॅक्टिस चालू आहे आणि यात फक्त आपल्या या गावातलेच सगळे ड्रोन शॉट आहेत। बाकी मी बीचवर वगैरे अजून गेलो नाही आहे। जेव्हा व्यवस्थित मला ऑपरेट करता येईल तेव्हा बीचवर घेऊन जाईल, आणि बीचवर वारा वगैरे खूप असतो। आतापर्यंत माझ्या सगळ्या व्हिडिओमधून तुम्ही माझं गाव बघितलं असेल, पण आता वेगळ्या अँगलने तुम्हाला बघता येईल। आणि काही जागा अशा होत्या त्या खालून एवढ्या व्यवस्थित दिसत नव्हत्या, पण ड्रोनवरून शूट करताना खूपच चांगल्या वाटल्या। तर आजचा व्हिडिओ नक्की बघा पूर्ण आणि सांगा आम्हाला तुमचं गाव कसं वरून दिसतंय ते। चला।